तर एका साईड असं पाठ करून कशा बसला त्याकाने भावाक सवय वाट बघत निसते येता की नाही पोळी करतात निसते दुपारी गुळणा करू नको मात्र पोळी आता खाऊ चटणी छान आहे जागो हे एका शोपीस म्हणून उभे केलास की कानेरी खाताना त्याका एकच पोळी एकच होई ना पोळी मी बघी चारो काय नाही सगळं डबो खावा पुष्पा डबो करून बसलो ना डबो पुरो करू नको एका ठेव तुप्या ठेव 2-3 असले पोट भरला ना पुष्पा चटणी आवडीची म्हणजे थंडत नाही तुका साधारण देतो वाटतं बारके उलटा असं बसता त्यामुळे सगळं पुरे केलं की बरं ते पोळी सपले म्हणून डबो पण टाकून घेतले समजता नाही म्हणून पंकजापेक्षा तेचोच ह्या भारी आहे पंकज 2,500 भागलो त्यांनी 4.5 पर्यंत पोहोचवले 4.5 पर्यंत पोहोचवले चटणी वाटा पिठा काढू ना कारण चटणी परत बघलं हे अडीच पोळी खाल्ले